सध्या कणकवलीतला एक महत्वाचा आणि धगधगता विषय चर्चेत आहे, तो म्हणजे डीपी प्लान. प्रत्येक कणकवलीवासियांचा आणि कणकवलीत राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला काय आहे आपला डीपी प्लान याची उत्सुकता आहे आणि त्याच मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. कणकवली नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांच्यासोबत गेली 5 वर्ष त्यांनी या नगरपंचायतचे प्रामुख्याने महत्वाचे काम हाती घेतलेले होते, म्हणजे डेव्हलपमेंटसाठी हाती घेतलेले होते. ते म्हणजे रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असतील आणि ह्या रस्ते हे मूलभूत पाहिजेत आणि त्यासाठी त्यांनी महत्त्वाचे प्रयत्न केलेले आहेत. मोठे रस्ते देखील त्यांनी स्वतः उभे राहून करून घेतलेले आहेत आणि म्हणूनच त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊया नेमका हा डीपी म्हणजे काय आहे आणि डीपी प्लॅन म्हणजे काय म्हणतात. नमस्कार हरणे साहेब, कोकण साथ मध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच एक नवीन मुद्दा चर्चेला येतोय, कणकवलीचा डीपी प्लॅन. काय नेमकं डीपी प्लॅन हा विषय आहे आणि काय सांगा त्याबद्दल? मुळात या कणकवली शहराचा जो डीपी प्लॅन बनला तो 1999 ला, आणि हा काय पहिला डीपी प्लॅन बनत नाही शहरासाठी. 1999 नंतर एक सर्वसाधारण शासनाची भूमिका असते की 20 वर्षानंतर तो डीपी प्लॅन रिवाइज होतो. बरोबर. आणि आता तो होऊ घातलाय आणि मधल्या कोरोनाच्या काळात त्याला 2-3 वर्ष लेट झाली. आता डीपी प्लॅन जेव्हा रिवाइज होतो तेव्हा त्याचे एक टप्पे शासनाने ठरवून दिलेले की सध्या 99 पासून डीपी प्लॅन अस्तित्वात आल्यानंतर आतापर्यंत कणकवली ह्या शहराचा काय काय विकास झाला, काय काय वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून संपूर्ण जी प्रक्रिया नगर विकास विभागाने किंवा टाउन प्लॅनिंगने जी केली त्यात ड्रोन सर्वे, बरोबर, म्हणजे त्याला ELU म्हणतात, म्हणजे एक्झिस्टिंग लँड यूज, म्हणजे सध्याची वस्तुस्थिती, लँड यूज काय चालू आहे जमिनीवर, आणि हा सर्वे झाला. बरं, हा वरून आकाशातून झाल्यानंतर काही झाडं झाड्या म्हणजे प्रत्यक्षात तिथे तो साईड सर्वे सुद्धा झाला आणि त्यानंतर ELU नकाशा तयार झाला. तो नागरिकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात आला. आता यानंतर त्याच्यावर ज्या काय हरकती सूचना असतील, म्हणजे इथे काय आलं नाही का, इथे काय आलं नाही का, राहिलं असेल किंवा आणि काय, तर या बाबतीत आमच्या टीमने, अध्यक्ष नगराध्यक्ष असतील, आम्ही असतील, या टीमने आम्ही काही गोष्टी त्यांना सुचवल्या की, आणि शासनाने सुद्धा, टाउन प्लॅनिंगने सुद्धा वेगवेगळ्या तुमच्या काही सूचना असतील प्लॅनिंग शहरात काय पाहिजे, काय नको आहे, काय आणखी पाहिजे, या बाबतीत 2-3 वेळा बैठका झाल्या. बैठकीवरून सुद्धा काही जणांनी गदारोळ केला, पण टाउन प्लॅनिंगने तशा मुदतीत वेळ देऊन योग्य तो 2-3 बैठका झाल्या. आणि यानंतर ज्या काही सूचना आहेत त्या आम्ही तर दिल्या, इतर काही जणांनी दिल्या असतील मला माहित नाही. आणि मग यावर PLU बनवायचं काम चालू आहे, म्हणजे प्रोजेक्ट लँड यूज, म्हणजे हे आहे यातलं काय नको आहे, काय पाहिजे आहे, की अतिरिक्त आणि काय पाहिजे. आणि मग ह्या PLU मध्ये PLU जेव्हा प्रसिद्ध होईल ते काम खूप गुंतागुंतीचं असतं, वेळ काढूपणाचं असतं आणि तो पूर्णपणे अभ्यास करूनच केलं पाहिजे. नाही तर तो 99 ला जी घाई झाली आणि त्याचे परिणाम ह्या शहराला, शहराच्या नागरिकांना किंवा जमीन मालकांना गेले 20-25 वर्ष, 22 वर्ष भोगावे लागले. हे होऊ नये याची जबाबदारी आम्ही सातत्याने घेत आलो. आमचं कायम म्हणणं शासनाला किंवा टाउन प्लॅनिंगला हे आहे की एक वेळ तुम्ही थोडा मागे पुढे करा, पण तो परिपूर्ण करा. जास्तीत जास्त ह्या लोकसंख्या असलेली लोकसंख्या किंवा प्रोजेक्टेड लोकसंख्या ह्या शहराची किती होईल, त्यांना नक्की नेमकी कुठची आरक्षण पाहिजे. उगाच आपली आरक्षण मिळतायत म्हणून टाकून ठेवणं आणि जमीन मालकांना कायमचं अडकून ठेवणं हे योग्य नाही. जिथे पाहिजे तिथे मात्र पाहिजे, कारण लोकांना त्या सोयी सुविधा देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आमचा आग्रह होता की आवश्यक तीच आरक्षण ठेवा. आणि विशेष म्हणजे तुम्ही पाहिलात तर कणकवलीचा जुना जो नवीन जो अजूनही तो अस्तित्वात आहे, कारण नवीन आल्याशिवाय तो होणार नाही, म्हणजे डिलीट होणार नाही, म्हणजे स्किप होणार. तर येलो झोन भरपूर आहे, नाही असं नाही, पण तिथे जायलाच रस्ते नाही. आणि जिथे रस्ते आहेत किंवा जिथे जाणं शक्य आहे तिथे ग्रीन झोन आहे. म्हणजे एका बाजूने आपण कणकवली लॉक करतोय आणि याचा परिणाम असा होत गेला गेल्या 10-12 वर्षात
की कणकवलीचा एक युजेबल जो एरिया आहे, डेव्हलपमेंट एरिया, आणि जे एक्सेस रोड आहे ते सोडून इतर जो येलो झोन आहे किंवा कमर्शियल झोन आहे तो तसाच अनडेव्हलप राहिला. आणि मग कणकवलीला डेव्हलपमेंटला वाव नाही मिळाला संधी मिळाली. आणि संधी ही थांबली मग कलमट, वागदे, हळवल, जानवली अशी कणकवली वाढवली. पर्याय. शेवटी हे वाढू देत हे कणकवलीच्या आजूबाजूचेच गाव आहे, बरोबर. पण आपली कणकवली वाढली पाहिजे. कणकवली वाढली तर कणकवलीचं मार्केट वाढेल, तिथे जास्तीत जास्त घरं, दुकानं, आस्थापना येतील आणि त्यांच्या माध्यमातून या शहराचा व्यापार, व्यवसाय सुद्धा वाढायला मदत होईल. आणि म्हणून आमचं जास्तीत जास्त डीपी प्लॅन बनताना जिथे अवेलेबिलिटी आहे, जिथे येलो झोन आहे पण तिथे रोड नाही, या बाबतीतलं आमचं धोरण शासनाकडे असं आहे की तुम्ही तिथे रोड टाका किंवा जिथे रोड आहे तिथे जास्तीत जास्त झोन, जे येलो झोन करा, कमर्शियल झोन करा, म्हणजे शहर आपण सहज वाढेल. आम्ही जे रस्ते केले आणि जे प्रोजेक्टेड हे रस्ते पूर्ण झाले काही, तर मी तुम्हाला सांगतो कमीत कमी 100 हेक्टर जागा, आणखी 100 हेक्टर, मिनिमम 100 हेक्टर जागा ही या गेल्या पुढच्या 5-10 वर्षात विकासाच्या खाली आणि डेव्हलपमेंट होईल या जागेची. तुम्हाला सांगतो 100 हेक्टर जागेचा तुम्ही सहज विचार केला तर एका कुटुंबाला आपण ऍव्हरेजने 1000 स्क्वेअर फीट धरलं. बरोबर. 1000 मी ऍव्हरेज धरतो, कमर्शियल बाजूला ठेवा, 1000 धरतो. एक सर्वसाधारण सामान्य माणूस 500, 600, 700 स्क्वेअर फीट, एखादा इकॉनॉमी स्टँडर्ड असलेला माणूस मोठा राहतो, तरी आपण 1000 धरलं तर 10,000 घरं इथे उभी राहू शकतात. आज कणकवलीची आतापर्यंतचा जो सेन्सर आहे तो 7,522 समथिंग काहीतरी आहे, थोडाफार वाढला. आपली लोकसंख्याच 11-12,000 नाही, आता ती 20,000च्या दरम्यान गेली. पण आज जी प्रॉपर्टीज आहेत कणकवलीतले जे ऑन रेकॉर्ड ते समथिंग 7,500, 7,500 आहे. पण पुढच्या 10 वर्षात जर आपण 10,000 घरांना ही उपलब्धी दिली तर 10,000 घरं जर कणकवलीत उभी राहिली पुढच्या 10 वर्षात, तर तुम्हाला सांगतो एका घराची आजची इकॉनॉमी अगदी सर्वसामान्य कुटुंबाची आपण ऍव्हरेज पकडूया, मिनिमम ऍव्हरेज पकडलं तर 20,000 त्यांचा महिन्याचा इन्कम पकडला तर 20 कोटी रुपये एका महिन्याला या मार्केटमध्ये खर्च होऊ शकतो. आता होतोय त्यापेक्षा अतिरिक्त फक्त कणकवलीतल्या रहिवासी. आणि हे झाले पाहिजे. कणकवलीचा आज व्यापार, दुकानं, नवीन उद्योजक, नवीन तरुण वेगवेगळे व्यवसाय घालतात, पण आज दुकानं भरपूर झाली, कस्टमर मात्र तेवढा नाही. त्यामुळे वाढायला संधी नाही. आर्थिक उन्नती व्हायला जर पाहिजे तर ह्या शहरात इकॉनॉमी आली पाहिजे. तुमचा मुद्दा बरोबर, म्हणजे उत्पन्न वाढलं पाहिजे असा एक मुद्दा एकंदरीत दिसतोय. पण आता नवीन मुद्दा येतो की तुम्ही डीपी प्लॅन, टीपी प्लॅन एक म्हणजे नवीन टीपी प्लॅन हा एक मुद्दा येतो. नवीन स्कीम संदर्भात आपल्यावर म्हणजे विरोधकांनी आरोप देखील केले. नेमका टीपी प्लॅन हा काय विषय? हे बघा, मुद्दा आधी पहिला विरोधकांचा, त्यांचं ते काम आहे, त्याला समजत असेल किंवा समजून ते करत असतील, हा विषय बाजूला ठेवा, तो झाला, त्याच्यावर चर्चा झाली, परत तो नको. पण टीपी स्कीम काय आहे हे खरोखर तुम्ही एक चांगला प्रश्न विचारला की टीपी स्कीम काय. डीपी म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅनिंग, म्हणजे ह्या शहराचा विकास आराखडा जो फ्युचरला आहे, की भविष्यात जो होता आता तो नवीन स्वरूपात येईल, त्यानुसार ह्या शहराचा प्लॅनिंग होईल. पण टीपी प्लॅन नाहीये, टीपी स्कीम आहे. नगर रचनाची ही योजना आहे विभागाची, ही पूर्वी शासनाची होती पण ती क्लिष्ट होती, काही क्लिष्ट प्रक्रिया होत्या आणि ग्रीन झोन साठी ती लागू होती किंवा इतर रहिवास आणि कमर्शियल विभागाला लागू होती. शासनाच्या त्या अनेक वर्ष विचाराधीन होती. आम्ही अधूनमधून आमच्यासारख्यांनी बऱ्याच वेळा मागण्या केलेल्या असेल, कोणाची मागणी किंवा शासनाच्या ते लक्षात आलं असेल. ही टीपी स्कीम हे ग्रीन झोन आणि याच्यासाठी लागू होती. ऍक्च्युली टीपी स्कीम काही नवीन नाही, कारण महाराष्ट्र रिजनल ऍक्ट टाउन प्लॅनिंग म्हणजे MRTP ऍक्ट 1966 च्या 5व्या प्रकरणातच ही टीपी स्कीम बद्दल तरतूद आहे.
केलेली आहे शासनाने. पण बरोबर. शासनाने याच्यात एक मुदत ती नियम म्हणजे खेड रत्नागिरी पाहिलं तर 18-15 वर्ष होऊन गेली, पण ह्याला आता 15 महिन्याची जास्तीत जास्त टाइम पिरियड दिली बरोबर. आणि ती ग्रीन किंवा इतर कुठच्याही झोन मध्ये ती वापरतात. वापरू शकतो. आता तुम्हाला सांगतो कणकवलीला, आणि ही महाराष्ट्रासाठी लागू केली, लक्षात. एकट्या कणकवली सिटीत आहे. त्यामुळे डीपी प्लान हा हम्म. होऊ घातलाय आणि टीपी स्कीम हा. याचा आणि याचा काळी काळी मात्राचा मात्राचा संबंध नाही. टीपी स्कीम म्हणजे काय आहे की तुम्ही जास्तीत जास्त भूधारक जे आहेत म्हणजे त्यांनी एक सर्वसाधारण उपनगर व्हावी त्या बरोबर. हिशोबाने 20 हेक्टरचा क्रायटेरिया ठेवलाय बरोबर. मिनिमम. तुम्ही एका ठिकाणी एक किंवा अनेक वेळा करू शकता. आपण ते थोडंफार कमी असलं तर, कारण देवरुख नाही 13 हेक्टरची पाठवली हा, कमी करते. बरोबर. म्हणजे त्यांच्या तो एरिया एरियाच्या कमी प्रमाणात असेल. त्यांनी घेतलंय. आपण तसा एक शासनाकडून ते घेऊ शकतो, तो प्रश्न बरोबर. गौण नाही. पण ही टीपी स्कीम म्हणजे सर्वसाधारण ज्यांच्या जमिनी मॅक्झिमम ग्रीन झोन मध्ये आहे. आता कणकवलीचं जवळजवळ 646 हेक्टर हो. समथिंग क्षेत्र आहे. त्यात तुम्हाला सांगतो डोंगराळ आणि ग्रीन हे जवळजवळ 480-85 हेक्टर. बरोबर. आपल्याकडे 300-350 फक्त हे. हा, मग ही ग्रीन झोन जी जागा आहे त्यातली जी हिली सोडा ग्रीन झोन मध्ये जागा आहे, तर तुम्हाला आता कणकवलीकरांना बऱ्याच जणांना माहित आहे. तुम्हाला एक सांगतो, अगदी स्वयंभू मंदिरच्या पुढे गेला तर ती कापाची बारी आहे किंवा ती जानवली नदी एरिया आहे, मॅग्नीजच्या पाटी. बरोबर. हा एरिया पूर्ण ग्रीन आहे, प्रचंड एरिया आहे. त्यात उजव्या साईडला MIDC हे आहे, त्यानंतर आशिया खोल आणि हा एरिया आहे तो प्रचंड ग्रीन आहे, म्हणजे ग्रीनच आहे, खूप विस्तीर्ण आहे. त्यानंतर रेल्वे स्टेशन कडून आपण नागव्या रोडला गार्बेज डेपोकडे गेलो तर इकडे वेताळाचं रान म्हणतात आणि इकडे निर्वाशाची बारी आणि रतांबी म्हणतात. हा एवढा मोठा माळा आहे, एवढा प्रचंड आहे की 20 हेक्टर सोडा, एक एक टप्पे 20 हेक्टरचे असतील. त्यानंतर गार्बेज डेपो आणि खोचऱ्याचा वाडा म्हणजे जे आपण उतरतो गार्बेज डेपो, हा कणकवली म्हणजे हरकुळ इंजिनिअरिंग कॉलेजच्या हद्दीच्या अलीकडे पर्यंत खूप मोठी जागा उपलब्ध आहे. त्याच्याही खाली आला उताराला अगदी वाळकेश्वर हॉलच्या पलीकडे तर डाव्या साईडला खोचऱ्याचा वाडा आणि उजव्या साईडला रतांबी टप्पे हे आहे प्रचंड ग्रीन झोन. नंतर अगदी नरडावा रोडला मुडे डोंगरीच्या पलीकडे गेला तर वरची वाडी आणि आपली पाण्याची ती ह्या सगळा ग्रीन हा सगळा आहे. अगदी जवळचा एरिया सांगतो तुम्हाला, कनक नगरच्या पाठीचे सर्वसाधारण रेल्वे स्टेशनच्या बाजूला नदीपर्यंतचा हा सुद्धा मोठा ग्रीन झोन आहे. म्हणजे असे अनेक ग्रीन झोन आहेत की हे जर जमीन मालक एकत्र आले तर एक चांगलं प्लॅनिंग, म्हणजे टीपी स्कीम म्हणजे काय की आपण किंवा एखादा डेव्हलपर एखादी जागा रेखांकन करतो, प्लॉटिंग करतो, 8 प्लॉट 10 प्लॉट 15 प्लॉट असे करतो, असंच आहे. फक्त शासन करणं, फक्त त्यांनी एकत्र येऊन तो प्रस्ताव द्यायचा, यात कोणालाही जबरदस्ती नाही. बरोबर. तो प्रस्ताव द्यायचा, त्यानंतर नगरपंचायत आणि टाउन प्लॅनिंगचे ऑफिसर ते प्लॉटिंग करतील, त्याचाही खर्च शासन करेल. त्यातून आवश्यक ते रस्ते, जलनिस्सारणच्या योजना, पाणी पुरवठ्याच्या योजना, इलेक्ट्रिसिटी, म्हणजे जे प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे उभं करण्याचं काम नगरपंचायत आणि टाउन प्लॅनिंग करणं फक्त. आणि भूधारकांनी ह्या ज्या रस्त्याखाली किंवा ओपन क्षेत्र हे जे जाणार आहे त्याच्यातून त्याच प्लॉट धारकांना सुविधा मिळते. बरोबर. पण ही जी जागा जाणार आहे काही 25% 30% नाही, बरोबर 35%, पण त्यात नुकसान काय नाही जमीन मालकांचं, कारण जी जागा जाणार आहे त्याचा टोटल FSI आणि TDR त्या प्लॉट धारकांना परत मिळणार. एखाद्याने, माझी शंका आहे की एखाद्याने समजा तुम्हाला एक 20 हेक्टरचे 1 हेक्टर देण्याचं नियोजन केलं तर त्याला किती बेनिफिट मिळेल, किती हेक्टर त्याच्या. चांगला प्रश्न आहे तुमचा. आता सर्व भूधारक आले, समजा 20 हेक्टर मध्ये आले तर कोणाची 10 गुंठे असेल, कोणाचा 1 एकर असेल, कोणाची 30 असेल, कोणाची 5 असेल, कोणाची 50 असेल, तर त्याला त्याच्या क्षेत्रानुसार प्रमाणीभूत तसे प्लॉट मिळतील. म्हणजे 10 गुंठेवाल्याला 10 गुंठ्याचा 30% गेला, बरोबर, तर त्याला 7 गुंठ्याचा मिळेल आणि 30%चा FSI मिळेल. 20 गुंठेवाल्याला
6 गुंठे जातील त्याचे, तुमच्या लक्षात घ्या. 14 मिळतील आणि 6 गुंठ्याचा टीडीआर मिळेल. मग तो 14 गुंठ्यामध्ये 2 प्लॉट बसवायचे की एक, हा तो हा. आणि मग एकत्र येऊन त्या तज्ञ जे टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आहेत किंवा आर्किटेक्ट आहेत, यांना बसून त्यांच्याशी विचार विनिमय करून तो आराखडा तयार होईल आणि मग त्याला अंतिम स्वरूप दिलं जाईल आणि मग शासनाच्या मंजुरीसाठी जाईल. आणि अशातून त्या भूधारकांचे जे आज पडित आहेत वर्षानुवर्ष आणि भविष्यात कित्येक वर्ष राहतील, आणि म्हणून ह्या भूधारकांना त्यांची जागा येलो झोन मध्ये रूपांतर होईल. कुठचाही प्रीमियम किंवा कुठचाही न भरता रस्ते डेव्हलप होतील, सगळ्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होतील, ज्या शासनात, आणि त्यांच्या प्लॉटला जे आग आहे त्यांच्या कितीतरी पटीने भाव किंवा त्यांची किंमत वाढेल. ते यथावकाश त्याचा उपयोग त्यांच्या पद्धती आणि सोयीनुसार करतील. निश्चितच तुम्ही डीपी आणि टीपी याचं दोन्ही विश्लेषण खूप चांगलं सांगितलं बंडू हरणे यांनी. कारण त्यांनी कणकवली नगरपंचायतीमध्ये प्रामुख्याने तांत्रिक बाबी असतात, म्हणजे त्या वेगवेगळ्या टेंडर प्रोसेस असतील किंवा निधी आणण्यासाठी असतील, हे ते करत असताना कणकवली नगराध्यक्ष म्हणजे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे हे आणि ते एकत्र मिळून काम करतात, म्हणून कणकवलीचा विकासात्मक चालना मिळालेली आहे. बंडू, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय की गेली 5 वर्ष तुम्ही हे काम करताय कणकवलीच्या विकासासाठी, आणि आता डीपी प्लॅन कसा असेल हे लोकांना उत्सुकता आहे, पण डीपी प्लॅन मधून काही जणांना तो चांगलाच असणार हे तुम्ही एक सांगितलंय, पण भविष्यात तुम्ही जर सत्तेत आला तर काय नियोजन असेल भविष्यात कणकवलीचं तुमच्याकडे? मुळात तुम्हाला सांगितलं मगाशी जे पहिल्या प्रश्नाचं उत्तर की कणकवली जी डेव्हलप झाली पाहिजे. कणकवलीचा कितीतरी एरिया आहे जो आता आपण टेमवाडी, आपली फौजदारवाडी वरचीवाडी असेल किंवा हा आम्ही डेव्हलपमेंट खाली रस्ते करतोय, हा प्रचंड येलो झोन आहे. बरोबर. ह्या जमिनीला रस्ते नसल्यामुळे ते अविकसित होते. आज कणकवली शहरात प्रामुख्याने तुम्ही पाहिलं जर प्रॅक्टिकली, तर कणकवली शहरात आता शहरात काही भाग सोडला तर शेती होत नाही, जे पूर्वी होत होते अगदी किरकोळ, आणि ह्या जमिनी पडू नये, जमीन मालकांच्या जाईल. ह्या जमीन मालकांच्या जमिनी ह्या रस्त्यांमुळे विकसित होतील. अनेक नवीन ह्या जनतेला त्याच्यातून आरक्षण डेव्हलप होतील, इमारती उभ्या राहतील, मार्केट उभं राहील, आणि आपणच या शहराबरोबर त्यांची सुद्धा एक आर्थिक उन्नती एक सहज साधता येईल याच्यात. निश्चितच तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर, विरोधक काही मुद्दे घेऊन चर्चा करतात, त्यांना काय उत्तर द्या? हे बघा, ही वेळ नाही. विरोधकांचं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की त्यांचं ते काम आहे एक. आणि तुम्ही आता विरोधकांना गेले 15-20 वर्ष आपण बघतोय, त्या विरोधकांची पूर्वी सत्ता होती, नंतरच्या 2.5 वर्षात होती, एकत्र होते. या पूर्ण तुम्ही त्याच्या पूर्वीच्या 10 वर्षाच्या ग्रामपंचायत असो, 5 वर्षाची नगरपंचायत असो, नंतर 2.5 वर्षाची परत नगरपंचायत असो, यात तुम्ही बघा प्लॅनिंग हा विषयाचा म्हणजे अगदी ते दिसतच नाही. म्हणजे विरोधाकडे प्लॅनिंग नाही. प्लॅनिंग पाहिजे की माझ्या शहरासाठी मला आता सध्या काय केलं पाहिजे, बरोबर, आता मी काय करू शकतो. खूप आहे आमच्या डोक्यात, खूप आहे बरंच काय करायचं आहे, पण आता आम्ही काय करू शकतो, किती निधी उपलब्ध होऊ शकतो, काय करू शकतो, काय केलं पाहिजे, आता पुढे काय केलं पाहिजे, याला एक प्लॅनिंग म्हणा किंवा काय म्हणतो तो आपलं एम लागतो, ध्येय लागतं. हे त्याची मला वाटतं त्यांच्याकडे कमतरता होती कदाचित, किंवा करण्याची इच्छा नसेल. आणि त्यांचा एक तुम्ही बघा, हा डीपी रोड असेल किंवा कुठचे रोड असेल, यांनी एक सातत्याने केलं, म्हणजे वाईट त्याचं वाटतं, मी काही टीका असं नाही म्हणा, पण समजा आम्ही करतोय, मग आपल्याला जमलं नाही ना, मग ते दुसऱ्याला करायला द्यायचं नाही. हा कायम त्यांचा समोर आलेला मुद्दा. तुम्ही कुठचाही बघा, म्हणजे त्या धबधब्याला 2.5 कोटी मिळता नाही यासाठी केलेले प्रयत्न, पूर्वी तर हा डीपी रोड साठी तर जंग पछाड आंदोलन काय जे शक्य नाही ती मागणी लावून धरायची, ते कसं होता नाही किंवा लेट झालं पाहिजे ते बघायचे, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि जमीन मालकांना भेटा तुम्ही देऊ नका, तुम्हाला ते फसवतील, काय उपयोग नाही. पण आता कणकवलीचे लोक इतके सुज्ञ झाले, तुम्हाला सांगतो, हे पहिले आम्हाला त्रास झाले,
डीपी रोडला तर खूप त्रास झाला. हो. नंतर म्हसूरकर की नाही रस्त्याला थोडा झाला. नंतर ह्या रस्त्यानं जास्त झाला नाही. त्याचं कारण असं, लोक आता यांचा ऐकण्याच्या मानसिकतेत आहेत. आणि लोक- शासनाची धोरणं चांगली आली, म्हणजे हा. जो मोबदला असेल त्यांना FSI असेल. ना FSI डीपी रोडला कायम पूर्वीपासूनच होता, बरोबर. हे काही नवीन नाहीये. हम्म. पण मुळात आधी ह्यांना पहिल्या नगरपंचायतच्या 5 वर्षात FSI माहितच नाही. लोकांना सोडा, पण ह्यांनाच माहित नाही. अजून ह्यांच्यातल्यांना विचारलं FSI म्हणजे काय आणि TDR म्हणजे काय, तर काही जणांना सांगता सुद्धा येणार नाही. माझा अगदी खात्रीशीर मी सांगतो. पण असं न करता जर त्यांच्या हातात जेव्हा लोकांनी खूप दिलं, ते भरपूर दिलं, पण याचा उपयोग जर एक एम किंवा एक उद्दिष्ट चांगलं ठेवून जर केलं असतं, तर लोकांनी डेफिनेट त्यांना स्वीकारलं असतं. कारण लोक चांगलं ते स्वीकारतात. आज आम्हाला अनुभव मी तुम्हाला सांगतो, जे एवढे मोठे रोड आहेत, 12 मीटर 15 18 मीटर एवढे भव्य रोड, इतकी जमीन जाते ना एका हो, जमीनदाराची. जमीनदाराचं. 5 गुंठे 6 गुंठे 8 गुंठे 3 गुंठे म्हणजे अशी जाते. पण तो देतो जमीन मालक, की त्याला माहित आहे की माझ्या जमिनीला उर्वरित जास्त जर माझं जमीन माझी डेव्हलप झाली पाहिजे तर हे रोड झाले पाहिजे. बरोबर. आणि त्याबरोबर शहराबरोबर आपली स्व डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि आता तुम्ही कोणी जाऊन सांगा त्यांना की तुम्ही देऊ नका, हे नका. एक 5-10% लोक असतात, नाही असं नाही, त्यांच्या अडचणी असतील काही. पण आता लोक विकासाच्या विरोधात ऐकत नाही, उभं करत नाही थोडक्यात काही जणांना. मी या निमित्तानं या आपल्या मार्फत आम्ही सर्व टीम आहोत समीरजींच्या नेतृत्वाखाली किंवा आमदार नितेशजींच्या नेतृत्वाखाली. पण त्याचबरोबर आमचे राजकीय विरोधक असतील, राजकीय मित्र असतील, किंवा कणकवलीतील काही सुज्ञ नागरिक किंवा वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, यांना मी अतिशय नम्रपूर्वक आग्रह राहील माझा की आपण या टीपी स्कीम बद्दल राजकारण करणाऱ्यांनी करून दे, शक्यतो करू नका. पण टीपी स्कीम जास्तीत जास्त ज्या ग्रीन झोन मध्ये ज्या लोकांच्या जमिनी आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, ज्या वर्षानुवर्ष पडून आहेत, यांना जास्तीत जास्त तुम्ही मार्गदर्शन आम्ही करणारच आहोत की तयार करा की ही टीपी स्कीम राबूया, जेणेकरून त्या जमीन मालकांच्या जमिनीचा विकास होईलच, पण या कणकवली शहरासाठी लागूनच ती उपनगर सुद्धा या शहराची वस्ती काय, अशी माझी नम्र आणि कळकळीची विनंती सर्वांना राहील. निश्चितच हे होते उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी उपनगराध्यक्ष. भविष्यात ते अजून सध्या येऊन काम करतील असं आम्हाला एकंदरीत वाटतं त्यांच्या बोलण्यावरून. विरोधकांनाही त्यांनी चांगलं एक उत्तर दिलेलं आहे की विरोधकांकडे प्लॅनिंग नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे विरोधक मागे राहिले आहेत. आणि कुठेतरी त्यांनी प्लॅनिंग केलं असतं, ते एक चांगल्या कामाला प्रोत्साहन दिलं असतं तर ते लोकांच्या पसंतीस उतरलं असतं असं एकंदरीत सांगितलंय. मागील 5 वर्षात कणकवली नगरपंचायतीने रस्ते असतील, म्हणजे आपण प्रामुख्याने घेऊया की आता सध्या सुरू असलेला एक धबधबा आहे जो गणपती सणावर सुरू आहे, तसंच आय लव्ह कणकवली सेल्फी पॉइंट हा उभा केलेला आहे. मोठे मोठे रस्ते 18 मीटरचे आणि 12 मीटरचे रस्ते हे कणकवलीने उभे आहेत. तसेच श्रीधर नाईक जे गार्डन आहे ते देखील ह्यावेळीच त्यांनी उभं केलं आणि विविध कामं, गटारांची कामं असतील, लाईटची असतील आणि रस्त्याची कामं असतील, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आपलं आहे ते विकसित केलं. त्यामुळे कुठे ना कुठेतरी कणकवलीकरांना चांगलं देण्याचं काम, म्हणजे चांगलं विकासात्मक काम ह्या नगरपंचायतीने केलं आहे आणि त्याच्यासाठी महत्वाचा रोल हा बंडू हरणे यांचा आहे आणि नगराध्यक्ष रवी नलावडे यांच्या संपूर्ण टीमचाच आहे. पण आज आपण महत्वाचा मुद्दा घेतला, डीपी आणि टीपी हा मुद्दा घेतला होता आणि त्याच्यावर आपण आज बंडू हरणे यांनी खूप चांगलं विश्लेषण केलेलं आहे. डीपी प्लॅन म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन हा कणकवलीकरांसाठी कसा असावा, म्हणजे भविष्यात जर समजा कणकवली 100 हेक्टर जर जमीन मिळाली आपल्या ग्रीन झोन तर आपल्याला चांगला विकास होऊ शकतो आणि उत्पन्न देखील वाढू शकतं असं एकंदरीत त्यांनी सांगितलं. आणि टीपी स्कीम आहे आणि ती आता सध्या 20 हेक्टर पेक्षा जास्त जमीन मालक जर देत असतील तर ती विकसित करू शकतो आणि त्याच्यासाठी त्यांना मोबदलाही चांगला, म्हणजे स्कीम आहे ती म्हणजे टाउन प्लॅनची जी स्कीम आहे नगराची ती चांगली मिळू शकते अशा पद्धतीने त्यांनी एकंदरीत सांगितलं. म्हणजे कुठेतरी डीपी आणि टीपी याचं विश्लेषण एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आणि कणकवलीचा विकास कशा पद्धतीने आपण करू शकतो हेही देखील त्यांनी आपलं सांगितलं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद बंडू हरणे यांनी आपल्याशी चर्चा केल्याबद्दल. बंडू हरणे साहेब धन्यवाद तुमचे, आपण आज चर्चा केल्याबद्दल. आपण अशाच पद्धतीने आपण चर्चा करू आणि कणकवलीच्या विकासासाठी आपली जे काही असेल ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.